हे आहे नवीन कुमार. काय कसं वाटलं सरप्राईज? याच्यात काय नवीन आहे? ह्यांना सगळंच वाटत आलंय सुमा. असं म्हणतात नवीन राव जन्मताच रुसले. याचं नाव नवीन कुमार. त्यांचे हे रुसण्याचे गुण पाळण्यातच दिसले. छान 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 छान. हो आपला अथर्व 10वीत पहिला आलाय पहिला. त्यात काय नवीन आहे? सगळ्यांनी घेतला चॅलेंज, पण पास होणार व्हेरी फ्यू. नवीन मसाजचा कसा काय रिव्ह्यू? कारण आपल्या नवीन रावांना काहीच वाटेना. ब्रँड न्यू. नया माल नया माल नया माल. कधी कधी तर नवीन रावांनी जेन्युइनली केलं शॉक. पण नवीन रावांचं दर्शन म्हणजे सगळे आउट ऑफ स्टॉक. आता सगळ्यांचं होतं फक्त एकच ड्रीम. नाव सोडून ह्यांना काहीतरी वाटेल का नवीन. अंगदरावांनी नवीन ट्रॅक्टर घेतलाय. महिंद्रा जिओ 245. यात काय? नवीन आहे, नवीन आहे, नवीन आहे. बालका, हा आहे द्राक्षांचा नवीन स्पेशलिस्ट महिंद्रा जिवो 245 स्प्रे मॅक्स. ह्या मॉडेल मध्ये स्टीअरिंगची उंची नवीन आहे. लॉक मेकॅनिझम असलेले सीट नवीन आहे. बोनेट आणि फेंडरची उंची नवीन आहे. आणि या मॉडेल मध्ये आहे नवीन टेक्नॉलॉजी. अवघड परिस्थितीमध्ये स्प्रेइंग करताना ह्याचं स्मार्ट इंजिन आरपीएम ला ड्रॉप होऊ देत नाही, ज्यामुळे आपल्याला मिळत राहते समान स्प्रेइंग. द्राक्षांचा नवीन स्पेशलिस्ट महिंद्रा जिवो 245 स्प्रे मॅक्स. हा खूप नवीन आहे. हा सगळाच नवीन आहे. महिंद्रा जिवो 245 स्प्रे मॅक्स. हा नवीन आहे, नवीन आहे, नवीन आहे.